बाळाला सर्दी खोकला झाला असेल तर काय उपाय करावा? तुम्ही तुमच्या बाळासाठी जे कोणतं ऑइल वापरत असाल, म्हणजे तुम्ही मस्टर्ड ऑइल यूज करत असाल, आल्मंड ऑइल यूज करत असाल, कोकोनट ऑइल यूज करत असाल किंवा ऑलिव्ह ऑइल यूज करत असाल, यापैकी कोणतेही ऑइल तुम्ही वापरत असाल ते ऑइल तुम्ही पाववाटी घ्या. त्यामध्ये 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या टाका, अर्धा चमचा ओवा टाका. लसूण आणि ओवा करपू देऊ नका. ते तेल गरम झाल्यानंतर थंड करून घ्या आणि त्या थंड झालेल्या तेलाने बाळाला रात्री झोपताना पाठीला आणि छातीला मालिश करा. त्यामुळे बाळाला थोडं उबदार वाटेल. लसूण आणि ओव्यामध्ये शरीराला ऊब देण्याचे गुणधर्म आहेत. त्यामुळे बाळाचा सर्दी आणि खोकला लवकर कमी होईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा.